आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. वेंगुर्ला तालुक्यातील दाभोली येथील विवेक जोशी यांच्या स्वयंपाकघरात जखमी अवस्थेत आश्रयासाठी शिरलेल्या बिबट्याला वन विभागानं जेरबंद केलं. त्याच्यावर अधिक उपचार करून 3 दिवस वैद्यकीय निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार असून यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. एकदम घाबरले. सकाळी 9:30च्या सुमारास दाभोली पुलाच्या येथून जोशी कुटुंबीय यांच्या घरामध्ये विवेक जोशी यांच्या घरामध्ये वन्यप्राणी बिबट आल्याचे आम्हाला समजले. त्यावरून आम्ही मान्य वनक्षेत्रपाल कुडाळ माननीय सहाय्यक वनसंरक्षक लाडसाहेब यांच्या नेतृत्वात आपण जागेवर आणि RRT टीमसह जागेवर पोहोचलो. जागेवर पाहिला असता एक जखमी अवस्थेत बिबट्या, जखमी म्हणजे त्याच्या मानेच्या वरच्या बाजूला तारेनं लागलेलं होतं, जखम झाली होती आणि त्याच्यामध्ये थोडेसे जखम थोडीशी चिघळल्यामुळे तो आश्रयाच्यासाठी म्हणून जनावरांच्या गोऱ्याच्या कोठ्यात आला आणि तिथून लोकांचा वावर पाहिल्यामुळे तो थोडासा तिथं जवळ असलेल्या विवेक जोशी नामक व्यक्तींच्या घरामध्ये शिरला. तिथं त्याने कुणावरही हल्ला वगैरे केला नाही. RRT टीम आणि बाकीच्या वतीनं आपण त्याला लवकर रेस्क्यू केला आणि पुढील उपचारासाठी वेंगुर्ला तालुक्याच्या पशुवैद्यकीय कार्यालयात दवाखान्यात आणण्यात आलं. त्या ठिकाणी डॉक्टर जाधव, डॉक्टर चव्हाण आणि बाकीचे डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. वन्यप्राणी हा जखमी असल्यामुळे आश्रयासाठी त्यामध्ये गेलेला आहे, त्याने कुठल्याही प्रकारचा हल्ला केलेला नाही. त्यामुळे आपल्याला सर्वांना आव्हान राहील की असा कोणताही वन्यप्राणी आपल्याला आढळला किंवा दिसला किंवा कोणत्याही गोष्ट झाली तर वन विभागाला तात्काळ सहकार्य करून फोन करून सहकार्य करावे, जेणेकरून आमच्यावर उपचार लवकरात लवकर करता येतो. आता पुढे त्याच्यावर उपचार झाल्यानंतर काय कार्यवाही? त्याच्यावर सध्या आपल्याला पुढील 3 दिवस आपण त्याला आपल्या निरीक्षणाखाली डॉक्टरांच्या आणि वन विभागाच्या निरीक्षणाखाली ठेवतोय आहोत. त्यानंतर त्याची तब्येत ठीक झाल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे.